नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लाडकी बहीण योजना बंद होणार, मालवणात भव्य शोभायात्रा आणि राज ठाकरेंनी सगळ्यांना सुनावलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी भाष्य केलंय. मराठ्यांना संपवायला आलेला त्याला इथेच गाडला, हे आपल्याला जगाला दाखवायचंय. त्यामुळे ती प्रतीकं नेस्तनाभूत करून चालणारी नाहीत, असं मत राज ठाकरेंनी व्यक्त केलंय. पाहूयात काय म्हणाले तर राज ठाकरे. मी अनेकदा माझ्या भाषणामध्ये मी सांगितलंय, परत एकदा सांगतो, औरंगजेब विषय निघालाय म्हणून. औरंगजेब बादशाह याचं राज्य कुठपासून कुठपर्यंत होतं? अफगाणिस्तान पासून दक्षिणेपर्यंत आणि इथे बंगालपर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला आग्र्यावरनं निघाले, सुटले, महाराष्ट्र जेव्हा आले, त्याच्यानंतर राज्याभिषेक झाला 74 साली आणि 1680 साली महाराजांचा मृत्यू झाला, निधन झालं त्यांचं. त्या दरम्यान औरंगजेबाचा एक पुत्र, मुलगा, महाराज गेल्यानंतर दक्षिणेत आलाय आणि औरंगजेबाच्या मुलाला शह म्हणजे राहायला जागा बरोबर घेतलं. हे संभाजीराजांनी घेतलंय. तो तिथून पळून आलाय. वाचा जरा इतिहास, वाचा जरा. औरंगजेब ज्या वेळेला आग्र्यावरनं निघालाय, महाराज गेले 1680 साली आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय 1681 साली. 1681 ते 1707, 27 वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता. आमच्या संभाजी राजांबरोबर लढला. त्याला क्रूर पद्धतीने मारलं. राजाराम महाराज लढले, संताजी धनाजी लढले आणि आमच्या तारा राणी साहेब लढल्या. या एक महाराष्ट्राचे खूप मोठे लेखक होऊन गेले, नरहर कुरुंदकर. त्या कुरुंदकरांच्या एका पुस्तकामध्ये फार अप्रतिम वाक्य आहे की मराठे सर्व लढाया हरत होते, पण औरंगजेब एकही लढाई जिंकू शकत नव्हता. याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होतं आग्र्याला. नाही, तो इथे का थांबला? एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा, शहनशाह, एका 2.5, 3, 3.5, 4 जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता, जो त्याला जमला नाही. सगळे प्रयत्न केले, सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला. जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. हा आमचा इतिहास. अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातनं बोध घेण्यासाठी वाचायचा. अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली.
इथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो आहे. तुला पुरीन आणि उरीन. तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल. महाराजांनी सांगितलं असेल, निश्चित करा, जगाला कळू दे कोणाला मारलाय. आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्याला ज्याला गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही. ती जगाला दाखवली पाहिजेत, आम्ही यांना गाडलंय. इस्रायलची एक खूप मोठी संघटना आहे मोसाद नावाची. त्यांचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामधली एक ओळ फार अप्रतिम ओळ आहे. आणि त्याच्यात त्यांनी दिलंय की आम्ही अनेक स्मारकं बांधली इथे इस्रायलमध्ये, पण अनेक लोकांची आम्ही स्मारकं बांधली नाहीत. का? कारण ती जर बांधली तर जगामध्ये ते कृत्य आम्ही केलंय असं जगाला कळेल, म्हणून आम्ही नाही बांधली. असा विचार ते करतात. आणि आम्ही कोणाला गाडले हे आम्ही जगाला दाखवायचं नाही. खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रिप घेऊन गेल्या पाहिजेत, बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत. आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे, बाळांनो, महाराजांनी याला गाडला, हा आपल्यावर आला होता, हा आपल्या धर्मावर उलटला होता, हा आमची मंदिरं पाडत होता, हा आमच्या बहिणींची आबरू लुटत होता, याला आम्ही गाडला. नाही तर पुढच्या पिढ्यांना आम्ही काय इतिहास सांगणार आहोत? माझं महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना आणि तरुणींना माझं सर्वांना सांगणं आहे, खास करून तरुणांना आणि तरुणींना, व्हॉट्सअपवरती इतिहास वाचायचा पहिला बंद करा. आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला जातीतनं सांगण्याचा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा, तो कुठच्या ना तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल. तुमची फक्त माती भडकवण्यासाठी हे सगळे उद्योग केले जातात. तुम्ही एक होऊच नाहीत, तुम्ही मराठी म्हणून एक येऊच नाहीत, तुम्ही महाराष्ट्र म्हणून एक येऊच नाहीत, याच्यासाठी जे सगळे प्रयत्न चालू असतात. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पैसे नाहीत. 2100 रुपये दिले तर सरकारवर वर्षाला 63,000 कोटींचं कर्ज येईल. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही बंद होणार असा दावा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलाय. पाहुयात लाडकी बहीण योजनेवरून काय म्हणालेत राज ठाकरे. कोणी जातीचं भलं केलेलं नाहीये आणि कोणी जातीच्या माणसाचं भलं केलेलं नाहीये. या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर गेली इतकी वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जास्तीत जास्त आमदार आणि जास्तीत जास्त मंत्री आणि जास्तीत जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. मग मराठा समाजाला आरक्षण का मागावं लागतंय? काय केलं या आमदारांनी आणि काय केलं या मंत्र्यांनी आणि काय केलं मुख्यमंत्र्यांनी? जर माझ्या मराठा समाजाला जर समजा आरक्षण मागायला लागत असेल, मग एवढे आमदार आजपर्यंत का निवडून दिले, एवढे खासदार आजपर्यंत का निवडून दिले, एवढे मुख्यमंत्री का झाले, एवढे मंत्री का झाले? मग ह्या लोकांनी काय केलं? जात जातीला कधीच सांभाळत नाही. हे फक्त निवडणुकांमध्ये फक्त तुमची मतं घेण्यासाठी म्हणून फक्त जातीचा वापर करतात. याच्यानंतर काही होणार नाही. निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून, सांगितलं होतं ना. काल अजित पवार बोललेत 30 तारखेच्या आत पैसे भरून टाका, कर्जमाफी वगैरे काही होणार नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून. अरे वा. महाराष्ट्रातल्या जनतेला मला हे विचारायचंय की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे? ही लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेची आता काहीतरी 2100 कोटी काहीतरी करणार म्हणे. 2100 कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला महाराष्ट्र सरकारवरती 63,000 कोटीचं कर्ज होईल. म्हणजे साधारणपणे 5 वर्षाचे काढा तुम्ही, किती होतात? 3-3.5-4 लाख कोटी होतात. हे फक्त वाटण्यात. ते वाटू शकत नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत. ही योजना बंद होणार. अहो, कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितले कोणी?
जे मूळ प्रश्न आहेत, जे रोजगाराचे प्रश्न आहेत, माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठी मुला मुलींना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवा. आस्थापना येत आहेत आणि तुम्ही बाहेरच्या लोकांना भरताय कंत्राटी कामगार म्हणून. माझ्या महाराष्ट्रामधल्या मुलांना कळत नाहीये, मुलींना कळत नाहीये, कारण आम्ही गुंतवलेत कशात? आम्ही जातीत गुंतवलेत. मारामाऱ्या करा, डोकी फोडा, व्हॉट्सअपवरती जातीत शिव्या घाला, हे उद्योग आमचे सगळे सुरू आहेत. मूळ प्रश्नाकडे आहे कोणाचं लक्ष? खरं तर मूळ प्रश्नांवरती तुम्ही सरकारला धारेवर धरलं पाहिजेत, मंत्र्यांना धारेवर धरलं पाहिजेत. निवडणुकीच्या तोंडावरती ज्या ज्या प्रकारची तुम्हाला आश्वासन दिली त्या गोष्टी तुम्ही विचारल्या पाहिजेत. गुढीपाडव्यानिमित्त जामसंडे इथं शोभायात्रा काढण्यात आली. जामसंडे व्यापारी बंधू ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं जामसंडे इथं या विशेष शोभायात्रेचं आयोजन रविवारी सायंकाळी जामसंडे इथं करण्यात आलं होतं. महाराष्ट्रीयन पारंपरिक वेशभूषा परिधान करून लेझिम ढोल ताशांच्या गजरात ही शोभायात्रा काढण्यात आली. दत्तकृपा प्रतिष्ठान आयोजित वैभववाडी लोकोत्सवाचा गुढीपाडव्याच्या दिवशी शानदार शुभारंभ झाला. नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. मराठी नववर्षाच्या निमित्तानं वैभववाडी शहरात 3 दिवसीय वैभववाडी लोकोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. याचा शुभारंभ रविवारी सायंकाळी झाला. या निमित्तानं शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सजवलेल्या बैलगाड्या, ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी मंडळी, पारंपरिक वेशभूषा केलेली मंडळी या शोभायात्रेत सहभागी झाली होती. या महोत्सवाच्या निमित्तानं महिला, ज्येष्ठ नागरिकांसह लहान मुलांसाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, उपनगराध्यक्ष प्रदीप रावराणे, नेहा माइंडकर, रोहन रावराणे, रणजित तावडे, सुधीर नकाशे, प्राची तावडे, संगीता चव्हाण, अक्षता जैतापकर, सुभाष रावराणे, मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय माइंडकर, सचिव संकेत माइंडकर उपस्थित होते.
वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा गावच्या शिमगोत्सवाची शनिवारी सांगता झाली। यावेळी झालेल्या सरत्या खेळात रवळनाथाच्या नावाचा जयघोष करण्यात आला। रवळनाथाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं भुईबावडा नगरी दुमदुमून गेली होती। या नयनरम्य सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। पाहूया त्या उत्सवाची ही क्षणचित्र। बारा महिन्याचे 15 दिवसाचा केल तो यो शिमगा। हौलय नवसाची हौलय वर्षाची अरे माझ्या जीवाचे मैत्र गोविंदारे गोपाल कालोनी गवळा नांदीवर बैसोनी हनुमंता राम हनुमंता
आली बनवावरी चंदनी आली बनवारी नाते रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर। हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी वेंगुर्ला शहरात रविवारी सायंकाळी ढोल ताशे सनईच्या मधुर वाद्यात काढण्यात आलेली स्वागत यात्रा बहुसंख्य नागरिकांनी आपला सहभाग दर्शवत यशस्वी केली, तर पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगांचा गजर, लेझिम नृत्य लक्षवेधी ठरलं। दरवर्षीप्रमाणे वेंगुर्ला येथील हिंदू धर्माभिमानी मंडळींनी यावर्षी मराठी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रविवारी सायंकाळी भव्य स्वागत यात्रेचं आयोजन केलं होतं। स्वागत यात्रेच्या प्रारंभी ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वराला श्रीफळ ठेवून सांगणं करण्यात आलं। त्यानंतर तुतारी वाजून स्वागत यात्रेला प्रारंभ झाला। श्री रामेश्वर मंदिराकडून निघालेली ही स्वागत यात्रा शिरोडा नाका, दाभोली नाका, बाजारपेठ, मारुती स्टॉप मार्गे पुन्हा रामेश्वर मंदिर इथं आल्यानंतर यात्रेची सांगता झाली। या स्वागत यात्रेत पौराणिक आणि काल्पनिक वेशभूषा केलेली लहान मुलं, रवींद्र पणशीकर यांनी केलेली शंख फुंकणाऱ्या कृष्णाची वेशभूषा, चांदेकर महाराज यांचा वारकरी परिवार, महिला लेझिम पथक, वेंगुर्ला ग्रुप, भाडा कॉलनी येथील महिलांचं झांज पथक, दाभोली इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी यांच्यासह पारंपरिक वेशातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते। रामेश्वर मंदिरात मठ येथील बचत गटातील महिलांचा नृत्याचा कार्यक्रम पार पडला। नमस्कार, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा। हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, आनंदीते, समृद्धीते आणि हिंदू धर्माच्या अभिमानाचे जावो हे सर्वांना आमच्या सर्व मंडळातर्फे मनपूर्वक शुभेच्छा। नमस्कार। गेल्या 9 वर्षात आम्ही वेंगुर्ल्यातील सर्व धर्माभिमानी मंडळी म्हणून एकत्र येतो आणि अशा प्रकारची स्वागत यात्रा काढण्याचं आम्ही प्रारंभ केलेला आहे। यंदाचं आमचं जवळपास हे 9वं वर्ष आहे। कोरोनाच्या प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा आम्ही सगळ्या
सरकारच्या नियमाचं पालन करून आम्ही ही रॅली संपन्न केलेली होती. आणि यंदाच्या वर्षी आम्हाला आनंद होतो की दरवर्षीपेक्षा कित्येक पटीने जास्त उपस्थिती यावेळी आम्हाला दिसली. आणि या रॅलीमागे आमचं उद्दिष्ट एवढंच आहे की हिंदू धर्माबद्दल जागृती निर्माण करावी. कारण हिंदू धर्म हा असा एक धर्म आहे की तो कुठच्याही धर्माचा द्वेष करत नाही, कुठच्याही धर्माला कमी लेखत नाही आणि सर्वांना बरोबर घेऊन वसुदैव कुटुंबकम या नात्याने सर्व विश्वावर प्रेम करणारा असा हा हिंदू धर्म आहे. आम्ही या हिंदू धर्म अभिमानी मंडळीच्या तर्फे जे आम्ही स्वागत यात्रा काढतो त्या यात्रेमध्ये समाजातील सर्व जाती धर्माचे लोक आग्रहाने आम्ही त्यांना बोलवतो आणि सर्वजण आनंदाने सहभाग घेऊन सर्वांच्या सहकार्याने अशा प्रकारची ही स्वागत यात्रा संपन्न होते. यंदाच्या वर्षी लेझिम पथक, त्याचप्रमाणे झांज पथक आणि वर्षाचे जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्यामध्ये जे जे सण येतात त्या सणांचं या ठिकाणी सादरीकरण आमच्या महिला वर्गाकडून करून आलं. यंदा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. म्हणजे कार्यक्रम कसा बसवावा, कारण आम्हाला ठराविक वेळेत कार्यक्रम सुरू करावा आणि ठराविक वेळेत त्याची सांगता करावी असं आमचा कटाक्ष असतो. आणि याला अनुसरून सर्वांच्या सहकार्याने आम्ही यंदाच्या 9व्या वर्षी हा स्वागत यात्रेचा कार्यक्रम संपन्न केला. या स्वागत यात्रेला वेंगुर्ला तालुक्यातील सर्व गावातून अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी सर्व हिंदू धर्माभिमानी मंडळी, हिंदू बांधव, माता भगिनी असंख्य संख्येने या ठिकाणी आल्या आणि अतिशय काटेकोरपणे शिस्तबद्ध पद्धतीत हा कार्यक्रम साजरा झाला. आमच्या ज्या ज्या काही प्रेमाच्या सूचना असतात की या स्वागत यात्रा सुरू असताना स्वतःच्या या स्वागत यात्रेचा समाजातील कुठच्याही घटकाला, पादचाऱ्याला, वाहन चालकाला त्रास होऊ नये याची खबरदारी पाळावी असा जो काही आमचा कटाक्ष असतो त्याला अनुसरून सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सर्वांच्या सहकार्यातून ही स्वागत यात्रा संपन्न झाली. यानंतर आमच्या सर्व मंडळींचा असा विचार आहे की वर्षातून हा एकच सण साजरा करण्यापेक्षा दर महिन्यात सर्वांनी एकत्र यावं आणि त्यातून समाजाला उपयोगी होईल अशा प्रकारचे काहीतरी विधायक कार्य दर महिन्याला करावं आणि एकत्रीकरण व्हावं सर्वांचं. कारण या कलियुगात संघशक्ती कलियुगे असा एक वाक्य सांगितलेलं आहे भगवंताने. संघशक्ती या शब्दाचा अर्थ एकत्रीकरण असा आहे. आणखी कुठल्या संघाच्या ठिकाणी उल्लेख नाही. कलियुगात सगळ्यांनी एकत्र यावं, विचारांची देवाणघेवाण करावी आणि आज हिंदू धर्मावर ज्या ज्या काही विकृतीच्या काही सण साजरे केले जात आहेत त्यांना थोडंसं त्यांना जागृती करावी आणि जे काही धर्मशास्त्राप्रमाणे जे काही सण साजरे करावे असा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे हिंदू धर्माचे सण साजरे करावेत. मुलांना चांगल्या प्रकारे धर्मशिक्षण द्यावं. कारण धर्मशिक्षण नसेल तर आपली पिढी बरबाद होण्याच्या मार्गात आहे. अनेक चुकीचे रिवाज सध्या आपल्या प्राप्त परिस्थितीत पडलेले आहेत, हे दूर व्हावेत आणि सर्व समाजाने एकत्र यावं आणि एकत्रितपणात अतिशय आनंदाने स्वतः हिंदू धर्माच्या लोकांनी जगावं आणि या संपूर्ण जगामध्ये सुद्धा वसुदैव कुटुंबकम या न्यायाप्रमाणे संपूर्ण जगातही आनंद व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि या इच्छेनुसारच सर्वांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. यानंतरही आमचे जे काय कार्यक्रम साजरे होतील त्याला सर्वांचं सहकार्य नक्की मिळेल अशी आम्हाला आशा आहे. सर्वांना हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी विलास ठाकूर. सर्वांना नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार, मी नित्यानंद आटलेकर. सर्व हिंदू बांधवांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ढोल ताशा आणि झांजचा गजर, हातात भगवे झेंडे, डोक्यावर फेटे आणि पारंपरिक वेश परिधान करत विविध पौराणिक आकर्षक वेशभूषा साकारत मालवणात मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमयी वातावरणात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राधानगरी माझगाव येथील हनुमान झांज आणि ढोल पथकाच्या झांज आणि ढोल वादन यावेळी आकर्षण ठरलं.
मालवणात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त सायंकाळी मालवण शहरातून भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. मालवण भरड येथील श्री दत्त मंदिरात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीचे संयोजक प्रशांत हिंदळेकर यांच्या हस्ते भगव्या पताकाचे पूजन करण्यात आलं. त्यानंतर भरड नाका इथं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या स्वागत यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. यावर्षी खास आकर्षण असलेल्या माझगाव राधानगरी येथील हनुमान झांज आणि ढोल पथकाच्या झांज आणि ढोल वादनानं या स्वागत यात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर कांदळगाव येथील महापुरुष ठिकाणदार महिला मंडळाचे रोंबाट सादर झाले. या यात्रेत भगवे फेटे, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले महिला पुरुष, विविध पौराणिक आणि इतर आकर्षक वेशभूषा केलेली बच्चे कंपनी सहभागी झाली होती. तर संजय गावडे आणि सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतांचा चित्ररथ साकारला होता. तर देऊळवाडा शाळेच्या विद्यार्थ्यांनीही ग्रामपंचायतांचा देखावा साकारला होता. मालवण भरड येथून बाजारपेठ मार्गे कोळकांडा पिंपळवाड ते मामा वदेरकर नाट्यगृह अशी ही स्वागत यात्रा काढण्यात आली. या स्वागत यात्रेनिमित्त करण्यात आलेल्या वेशभूषा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं बक्षीस वितरण मामा वदेरकर नाट्यगृह रत्नागिरीत गुढीपाडव्यानिमित्त सलग 21व्या वर्षी आयोजित नववर्ष स्वागत यात्रेला उदंड प्रतिसाद लाभला. रस्त्यांवर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या, भगव्या पताका, सजावट, पारंपरिक वेशभूषेत बंधू भगिनी सहभागी झाले होते. रत्नागिरी शहराचं वातावरण भगवमय झाल्याचं पाहायला मिळालं. जवळपास 50हून अधिक चित्ररथ यामध्ये सहभागी झाले. भल्या मोठ्या हनुमंताच्या देखाव्याला प्रतिसाद मिळाला. सकाळी 9 वाजता श्रीदेव भैरी जुगाई नवलाई पावणाई तृणबिंदुकेश्वर संस्था श्री पतितपावन मंदिर संस्थेच्या वतीनं ग्रामदेवता मंदिर ते समाज मंदिरापर्यंत स्वागत यात्रेला सुरुवात झाली. जय श्रीराम, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय जय मातरम, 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 जय शिवाजी, जय शिवाजी. त्याचवेळी शहरातील मारुती मंदिर येथूनही चित्ररथ निघाले. दोन्ही यात्रा जयस्तंभ इथं एकत्रित झाल्या. मार्गावर दुभाजकावर गुढ्या आणि भगवे ध्वज उभारण्यात आल्या होत्या. यात्रेची समाप्ती श्री पतितपावन मंदिर इथं झाली. यामध्ये विविध प्रकारचे चित्ररथ सजवण्यात आले होते. त्यामध्ये सर्वात लक्षवेधी ठरला तो भव्य रूपातला श्री हनुमान.
त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी अफझल खानाचा केलेला वध हा देखावा लक्षवेधी ठरला. राजाला पाहून खान भेटतो कसा. आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आओ खान हाक मारे तो हसरी, खान हाक मारे तो खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धाबी धान मान्या, खान धाबी धान मान्या, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराज झाला. पोटामध्ये बिचवा ठेकेला ना, पोटामध्ये बिचवा ठेकेला ना. वाघानं खातचा मारा केला, वाघानं खातचा मारा केला. वाघानं फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोचरा. भाई रे आला जी जी, भाई रे आला जी जी जी. विविध संघटनांच्या चित्ररथांचा या स्वागत यात्रेमध्ये समावेश होता.
भुईपावडा गावच्या शिमगोत्सवाची सांगता सरत्या खेळानं झाली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या उत्सवाची क्षणचित्र ड्रोन कॅमेऱ्यातून तेजस पाटेकर यांनी कैद केली आहेत. ही दृश्य खास तुमच्यासाठी. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, तन शिमग्याचं आईलय रे आमचे गावान गावान गावात. 12 महिन्याचे 15 दिवसाचा केलं तो यो शिमगा. म्हणजे हौलूच पाटला बसलाच तवर बाजूला. म्हणजे हौलूच पाटला बसलाच तवर बाजूला. करण बसून शिकायर करतात हनुमान राजू देवला. हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची. अरे माझ्या जीवाचे मैत्रा सातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैत्रा सातस कंचे बाजूला. घरा तुझे धैल्यान पूर्णाच्या बोल्या अन आम्हाला खायाला. रंगन रंगिली फुलांचा चिल माझी हौलू बाय, माझी हौलू बाय. घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला. घुमटवाल्या दादा बघितच कंचे पोरीला. बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोर बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान. सन शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सन शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रेचला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा. रेचला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे परिले बंदवानी हो, परिले बंदवानी. वंडे परिले बंदवानी हो, परिले बंदवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊली.
निघाल्या शिमग्याचे हवली अशा उर्विती रंगांच्या पिचकारी अगो हवलय कुशे गंगा तलियाची जागा अगो तल बांधिले नितल्या काचूचा अगो तल बांधिले नितल्या काचूचा कोकणातील प्रसिद्ध भुईबावडा गावच्या शिमगोत्सवात शनिवारी रात्री सरता खेळ पार पडला. या उत्सवामध्ये पारंपरिक पद्धतीनं खेळले जाणारे साहसी खेळ सादर करण्यात आले. या खेळाची ही दृश्य पाहूया. ताराशी हाय शिमगा बसलस तवर बाजूला अलमज हौलूचे पाटला बसलस तवर बाजूला करण बसून शिकायर करतात हनुमन राज देवरा सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान
शिरशिंगेचे माजी सरपंच सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वाखाली गोठवेवाडी येथील उबाठाक गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, भाजपा मंडल अध्यक्ष रवींद्र मडगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ राऊळ, सांगेली सरपंच लव भिंगारे, सरपंच दीपक राऊळ, उपसरपंच सचिन धोंड तसेच शक्ती केंद्र प्रमुख संदीप राऊळ, बूथ अध्यक्ष गणपत राऊळ, नारायण राऊळ, अमित राऊळ, प्रशांत देसाई, गणपत राणे, संतोष चव्हाण, कृष्णा चव्हाण, उत्तम शिर्के यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर धोंडवाडी येथील ठाकरे गटाचे शाखा प्रमुख सुहास धोंड, परबवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र परब, सत्यवान परब, आबा परब यांच्यासह परबवाडी येथील अनेक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील सुरेश शिर्के यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या मोठ्या पक्ष प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद गोठवेवाडी आणि परिसरात अधिक वाढली आहे, असं मत उपस्थित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी नव्यानं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सुरेश शिर्के यांनी आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश केल्यामुळे आगामी काळात पक्षाचं कार्य अधिक प्रभावीपणे पुढे जाईल असा विश्वास रवींद्र मडगावकर यांनी व्यक्त केलाय. सावंतवाडी संस्थानचे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज आणि पुण्यश्लोक शिवरामराजे महाराज यांच्या तलावाकाठी असलेल्या पुतळ्यांची डागडुची आणि रंगरंगोटी पूर्ण झाल्यानंतर गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर युवराज लखमराजे यांच्या हस्ते या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना लखमराजेंनी पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज आणि शिवरामराजे महाराज यांच्या कार्याचा गौरव केला. संस्थांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्ही महाराजांच्या कार्यपद्धतीवर आधारित माहितीपट लवकरच तयार करणार असल्याची घोषणा केली. तसेच सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या कार्याचंही कौतुक केलं. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी सांगितलं की नगर परिषदेकडून अनेक वर्षांपासून या दोन्ही पुतळ्यांची देखभाल व्यवस्थित झाली नव्हती. याबाबत वेळोवेळी निवेदनं देण्यात आली होती. अखेर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान आणि ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत पुतळ्यांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं. त्यांनी सावंतवाडी नगर परिषदेला यापुढे तरी दोन्ही पुतळ्यांची योग्य देखभाल करण्याची विनंती केली. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज यांच्या कार्याचा इतिहास वाचून दाखवला. युवराज लखमराजे आणि रवी जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. लक्ष्मण कदम यांनी विनामूल्य रंगरंगोटी केली तर विद्यार्थिनी श्रावणी तळवणेकर हिनं सुंदर रांगोळी काढली. याबद्दल युवराजांनी विशेष कौतुक केलं. तसेच राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांच्या पुतळ्यास युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाला युवराज लखमराजे भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते रवी जाधव, लक्ष्मण कदम, शिल्पकार काका सावंत, सुवर्णकार बाळ जोडणकर, छायाचित्रकार अनिल भिसे, श्रावणी तळवणेकर, राम वाडकर, दत्तप्रसाद गोठसकर, सचिन सावंत, प्राध्यापक डॉक्टर देविदास बोर्डे, सचिन देशमुख, डॉक्टर युएल देठे, प्राध्यापक आर.व्ही. शिंत्रे, C.A. नाईक, प्राध्यापक डॉक्टर D.A. चौधरी, प्राध्यापक डॉक्टर S.V. पाटील, प्राध्यापक R.K. शेळके, R.G. कुराडे, शिवाजी राठोड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा मांडला. महाराष्ट्रातील प्रदूषित नद्यांची आकडेवारी देत त्यांनी सरकारचं याकडे लक्ष वेधलं. आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट, तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत. पडणारच आजारी. त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे. प्रश्न हा गंगेच्या अपमानाचा नाहीये, प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अपमानाचा नाहीये, पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही. त्या गोष्टी खरं तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता. सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्या समोर
गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो. खाली अरे खाली आण त्याला, खाली आहे. ही गंगेची परिस्थिती आहे. आतापर्यंत 33,000 कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावरती. तुम्ही आता तो महंत बघितलात ज्याला बोटीतनं तसाच्या तसाच टाकून दिला. तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जात आहेत. नुसतं आपला अग्नी दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेत ढकलून देतात पाण्यामध्ये. हा कोणता धर्म? म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल, काय करायचं त्याचं? आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नको का करायला? काळ बदलला, लोकसंख्या वाढली. 1000 वर्षापूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या, आताच्या गोष्टी वेगळ्या आहेत. हेच सगळे विधी हटपण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का? मग काय सांगतात लोक? ऐकत नाहीत. ऐकत कसे नाहीत? दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात. हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन? झाली की नाही सुधारणा? आपल्या नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत. या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत, इतके गलिच्छ. आणि या नद्या बर्बाद कोण करतोय? आपणच करतोय. कशाच्या नावाखाली? धर्माच्या नावाखाली. प्रत्येकाला आपापला धर्म प्यारा असतो. प्रत्येकाने आपापल्या धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. मी ज्या वेळेला हे गंगेवरचं ज्या वेळेला मी पाहत होतो सगळ्या गोष्टी, मला कळेना हे कसं काय चाललंय. काय म्हणे 65 कोटी लोक येऊन गेले, अर्धा भारत. चला त्यातले आपण 5 लाख आपण पकडूया, व्हीव्हीआयपी आणि व्हीव्हीआयपी. बाकीचे काठावरच बसले असतील खो खो खेळायला. बरोबर की नाही? प्रत्येकाची जरी 200-200 ग्रॅम पकडली, चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला. बरं तेही कुठे गेलं? म्हणजे आपल्याकडे जे सगळे म्हणतात ना, झालं गेलं गंगेला मिळालं. महाराष्ट्रामधली देखील आज नद्यांची परिस्थिती हेच.
आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या, सगळं केमिकलने भरली आहे. मी आता आणलंय इथे तुमच्यासाठी. देशभरात एकूण 311 नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल 55 नदीपट्टे प्रदूषित आहेत. याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या, सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी, मिठी नदी, मुळा मुठा, सावित्री, भीमा, पवना, कान्हा, तापी, गिरणा, कुंडलिका, दारणा, इंद्रायणी, नीरा, वैनगंगा, चंद्रभागा, मुचकुंडा, घोड, तितूर, रंगवली, वर्धा, कृष्णा, पाताळगंगा, सूर्या, वाघूर, ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे. हे माझा रिपोर्ट नाही आहे. तर भातसा, पेडी, मोर, बुराई, वेल, पांझरा, सीना, काळू, वेण्णा, कोयना, पांझरा, पैनगंगा, पूर्णा, उरमोडी, कान या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे. त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये 5 नद्या होत्या, 5 नद्या, कदाचित अनेकांना माहिती पण नसतील. त्यातल्या 4 मेल्या. मेल्या म्हणजे मारल्या. सांडपाणी, झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टींबद्दल त्या 4 नद्या मेल्या आणि 5वी ही आता मरायला आली आहे. ती म्हणजे मिठी नदी. आत्ताची मिठी नदीची काल मी शूट करायला सांगितलंय. काल मी अगोदरचं पण दाखवत नाहीये, मी कालचं दाखवतोय. मुंबई मधली 5वी एकमेव राहिलेली नदी, त्याची काय अवस्था एकदा बघा. ही नदी आहे आपली. या सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी. गुढीपाडव्याच्या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विविध प्रश्नांकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. यात जंगलांच्या संरक्षणाचाही मुद्दा होता. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख करत राज ठाकरेंनी जंगलांचं महत्त्व सांगितलंय. पाहुयात काय म्हणालेत राज ठाकरे. आमच्याकडे महानगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती, देशभर सगळ्या ठिकाणी आमच्याकडे काय भिंती रंगवल्या जातात, बोर्ड लावले जातात. झाडं जगवा, झाडं वाचवा. आणि आमच्याकडे देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार, अंत्यविधी हे लाकडावरती होतात. कुठून येतं लाकूड? लाकूड येणार कुठून? या देशातली जंगलतोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही. आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत दाहिनी आल्यात ना. काही जण असतात कर्मठ, नाही विद्युत दाहिनी नाही, आमच्या परंपरेनुसार. का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात? देशभर विद्युत दाहिन्या झाल्या पाहिजेत. त्या विद्युत दाहिन्या झाल्या तर लाकूड लागणार नाही. लाकूड लागणार नाही मग जंगल राहतील. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे एकदा जंगलात गेले होते फिरायला, कोणतरी एका परदेशी माणसाबरोबर. म्हणजे आमच्या पंतप्रधानांना जंगलांची आवड आहे. मग ते त्या अंबानीच्या कुठेतरी त्या जामनगरला गेले, वनतारा का तंतारा काहीतरी.
म्हणजे त्याला प्राण्यांची आवड आहे. मग प्राण्यांची आवड असेल तर जंगल जगवली पाहिजे. जंगल हे आपलं मुंबईचं नॅशनल पार्क आहे ना, हे नॅशनल पार्क संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पवईपासून सुरू होतं, घोडबंदर पर्यंत तिकडे थांबतं. एवढं मोठं राष्ट्रीय एक काय नॅशनल पार्क एखाद्या शहराच्या मध्यात जगाच्या पाठीवर कुठेही नाही. आपण आमचे मूळ विषयच आपण विसरलेलो आहोत. आमच्याकडे फक्त जंगल तोड सुरू आहे. म्हणजे आता मी तुम्हाला फक्त भारताचा जन्म मृत्यूचा आकडा फक्त सांगतो. जन्म मृत्यूचा आकडा म्हणजे लाकडं किती लागत असतील विचार करा, म्हणजे जंगलं किती तोडली जात असतील याचा विचार करा. भारताचा मध्ये जन्म आणि मृत्यूचा दर दररोज 81,746 मुलं जन्म घेतात आणि दररोज 29,679 मृत्यू होतात. रोज दररोज साधारणपणे 50,000 लोकसंख्या वाढत आहे. महिन्याला 24,52,380 लोक जन्म घेतात आणि महिन्याला 8,90,370 लोक मृत्युमुखी पडतात. वर्षाला 2,94,28,560 जण जन्म घेतात आणि वर्षाला 1,06,84,440 जण मृत्युमुखी पडतात. आपण एका बाजूने बोंबलायचं, आमच्याकडे दुष्काळ पडलाय, आमच्याकडे पाणी नाही. मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी 7-7 दिवस पाणी येत नाही. भारतामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये तिथे पाणी येत नाही. आम्ही पाणी येत नाही, सगळ्या गोष्टी होत नाही म्हणून बोंबलत बसायचं आणि आपणच ऱ्हास करायचा या गोष्टींचा. छावा चित्रपटाचा संदर्भ देत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट कानच टोचलेत. चित्रपटाने जागे होणारे हिंदू उपयोगाचे नाहीत असं स्पष्ट मत त्यांनी आपल्या भाषणात मांडलंय. आम्हाला पाय जंगलांची पडली नाही, पाण्याची पडली नाही, कशाची पडली नाही, आम्हाला पडली औरंगजेबाची. तो बसला एकटा द्राक्ष खात आणि आम्ही भांडतोय औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे. आत्ता कुठून आठवलं? चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत. काही कामाचे नाहीत ते. चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर? अक्षय खन्ना औरंगजेब बनून आल्यावर तुम्हाला औरंगजेब कळायला लागला? व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचतायत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला. कोणीही बडबडायला लागले हल्ली इतिहासावरती. विधानसभेत पण बोलतात. खरं तर त्यांचं काही काम नाही. औरंगजेबावरती बोलतायत. माहिती तरी का औरंगजेब काय प्रकरण होतं? हे बाहेरून आलेले सगळे लोक. औरंगजेबाचा जन्म गुजरात मधला, दाहोद नावाच्या गावामधला औरंगजेबाचा जन्म. आणि मग काय सोपं आहे इतिहासामधनं तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला. यांना ब्राह्मणांनी साथ दिली, यांना मराठ्यांनी साथ दिली, मग तिकडे मराठी नव्हतेच, मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं. हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाहीये. त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं. त्यांना ना संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे, ना औरंगजेबाशी काही कर्तव्य, ना कोणाशी काही कर्तव्य आहे. तुमची माथी फक्त भडकवायची. कसल्या इतिहास बोलतोय आपण? अहो, इतिहासाच्या पानात खोलवर गेलात ना, सगळ्या अपेक्षांची आणि कल्पनांची आणि भावनांची सगळी भांडी ठळाठळ फुटतील. या हिंद प्रांतामध्ये एक अत्यंत कडवट, एक प्रभावी असं एक स्वप्न ज्या व्यक्तीला पडलं ते आमच्या जिजाऊ साहेब. हे त्यांचं स्वप्न. त्यांचे वडील असल्यापासून त्या बघत होत्या. त्यांना समजत नव्हतं हे काय चाललंय. आमचीच लोक या लोकांकडेच का चाकरी करतायत. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या हिंद प्रांतावरती केलेला एक संस्कार आहे. तो एक चमत्कार आहे. ती एक विलक्षण घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार आहे. तो विचार जन्माला यायच्या अगोदर या देशाची, या देश कुठचा होता, देश नव्हताच तो,
या हिंद प्रांताची काय अवस्था होती, काय परिस्थिती होती. सर्व जातीचे लोक कोणाच्या कोणाच्याकडे होतेच ना कामाला. दूर कशाला जा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे आदिलशाहीतच होते ना. त्याच्यानंतर ते निजामशाहीत गेले ना. तो काळ वेगळा होता, ती वेळची परिस्थिती वेगळी होती. त्यांनी का तसे निर्णय घेतले. जे कोणी महाराष्ट्रामधले सरंजामदार होते त्यांच्या विरोधाचाच लढा होता ना शिवाजी महाराजांचा. हे सरंजामदार कोण होते. त्याला जातीत का पाहताय तुम्ही. अफजल खानाचा वकील हा कोणी कुलकर्णी नावाचा होता, ब्राह्मण होता. अफजल खानाची बोलणी करायला गेलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील देखील ब्राह्मणच होता. त्यावेळेला सगळीच माणसं वेगवेगळ्या लोकांकडे कामालाच होती. इतिहासातली प्रत्येक गोष्ट काही कागदावरती लिहिलेली नाहीये. त्यावेळेला त्या परिस्थितीत काय निर्णय घेतले असतील आपल्याला काय माहिती. 300-400 वर्षापूर्वीचा इतिहास, त्याच्यावरती आम्ही आज भांडतोय जातीत. आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर संभाजी महाराज असताना संभाजी महाराजांकडनी औरंगजेबाची 5000 मनसबदारी स्वीकारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर महाराजांची होकार असल्याशिवाय होईल. पण आता दरबारात अडकलोय, स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही. आता स्वीकारू, नंतरचं नंतर बघू. राजकारण असतं ते. परिस्थिती काय, त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घ्यावे लागतात, काय परिस्थिती असते आपण पाहणार आहोत का नाही. कशा अंगाने इतिहास पाहायचा असतो हे आपण कधी बघणार आहोत की नाही. काही कशाला माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी औरंगजेबाचा जो माणूस आला होता, मिर्झा राजे जयसिंग राजपूत, हिंदू होता ना. ज्या सिंहगडावरती आमच्या तानाजी मालुसरेंचा आज तिथे मृत्यू झाला, ते कोणाबरोबर लढाई झाला. उदयबान राठोड बरोबर ना. राजपूत होता ना, हिंदू होता ना. काय घेऊन बसलोय आपण. कोणत्या काळात जगतो आहोत आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा काळ वेगळा होता, नंतरचा काळ वेगळा आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लाडकी बहीण योजना बंद होणार. मालवणात भव्य शोभायात्रा. आणि राज ठाकरेंनी सगळ्यांना सुनावलं. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.